ओके, अतिशय हळूहळू सामन्याचं नियोजन आयोजन. अरे अरे मग तेच चालू आहे. फायनल सामना असल्यामुळे हळूहळू कमी कमी बोलायला सांगितलेलं, त्यामुळे हळूहळू बोलू. पुन्हा आकाशची चढाई. बोनस प्लस पॉइंट, एका पॉइंटचा कार्यक्रम. ओके मी थँक्यू. यारे म्हणतात मॅच सामना तोंडगाव विन वाशिम सेकंड. चला राम राम भाई सारे ग्राउंड मध्ये बसायचं.